नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc IQ मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पक्षुधन विकास अधिकारी महाराष्ट्र पक्षुधन सेवा गट या परीक्षेसंबंधी 23 ऑगस्ट 2021 ला एक महत्त्वपूर्ण अपडेट आली. ही अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ही अपडेट खूप महत्त्वपूर्ण आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पक्षुधन विकास अधिकारी महाराष्ट्र पक्षुधन सेवा गट जाहिरात क्रमांक 13 2019 मध्ये आली होती. या पदाची लेखी परीक्षेचा निकाल दिनांक 3 ऑगस्ट 2021 रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आला होता. म्हणजे एक्झाम रिक्रुटमेंट 2019 मध्ये झाली होती. त्याचा रिझल्ट 3 ऑगस्ट 2021 ला आला होता. आयोगाच्या संकेतस्थळावर ते प्रसिद्ध सुद्धा करण्यात आलं होतं. पण आता लेखी परीक्षेनंतर इंटरव्ह्यूचे शेड्यूल त्यांनी अरेंज केले. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. लेखी परीक्षेत अर्हता प्राप्त ठरलेल्या 1048 उमेदवारांच्या मुलाखती म्हणजे इंटरव्ह्यू शेड्यूल पुढे गेले. तर मुंबईसह औरंगाबाद, अमरावती, नाशिक, नागपूर आणि पुणे या केंद्रावर 1 सप्टेंबर ते 24 सप्टेंबरच्या दरम्यान आयोजित केले गेले. कोणकोणत्या? तर पहिलं म्हणजे मुंबई, त्यानंतर औरंगाबाद, तिसरं म्हणजे अमरावती, चौथं नाशिक, पाचवं नागपूर आणि सहावं म्हणजे पुणे केंद्रावर इंटरव्ह्यू शेड्यूल आयोजित केले गेले. आता या ठिकाणी पाहू शकतो मुंबई या ठिकाणी 151 उमेदवारांचे इंटरव्ह्यू शेड्यूल आयोजित केले म्हणता येईल 1 ते 2 सप्टेंबरच्या दरम्यान. त्यानंतर औरंगाबाद या ठिकाणी 333 6 ते 9 सप्टेंबरच्या दरम्यान आयोजित केले गेले. अमरावती भागावर किंवा मुलाखती केंद्रावर 142 विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू शेड्यूल ते आयोजित केले 13 ते 16 सप्टेंबरच्या दरम्यान. त्यानंतर नाशिक या ठिकाणी 13 ते 15 सप्टेंबर दरम्यान 104 विद्यार्थ्यांच्या आयोजित केले गेले. त्यानंतर नागपूर या ठिकाणी 20 ते 23 सप्टेंबर दरम्यान 141 विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू शेड्यूल आयोजित केले गेले. पुणे या ठिकाणी 20 ते 24 सप्टेंबर 177 विद्यार्थ्यांचे आयोजित केले. जे विद्यार्थी जे लेखी परीक्षेत पास झाले असेल तर त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण सूचना आहे. ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र पक्षुधन सेवा गट जे पक्षुधन विकास अधिकारीची जी पोस्ट आहे त्यांनी अप्लाय केला असताना ते पास झाले असतील त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे की त्यांची इंटरव्ह्यू शेड्यूल आयोजित करण्यात आले. त्यानंतर तिसऱ्याची मी सांगितले की मुलाखतीचा कार्यक्रम आयोगाच्या लिंक या ठिकाणी mpsc.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्याचबरोबर पुणे, औरंगाबाद, अमरावती, नाशिक, नागपूर येथील मुलाखती ठिकाण स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर दिले की सध्या कोरोना विषाणूच्या म्हणजे कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे पार्श्वभूमीवर मुलाखतीस येताना आवश्यक ती काळजी किंवा दक्षता घेऊन यावी. उपसचिव सरळ सेवा 2 महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ज्या विद्यार्थ्यांनी पक्षुधन विकास अधिकारीची जी पोस्ट आहे त्याला अप्लाय केला असेल, लेखी परीक्षेत पास झाले असेल, रिझल्ट जो 3 ऑगस्ट 2021 ला आला होता, त्यानंतर जी इंटरव्ह्यू त्यांच्यामध्ये नाव असेल त्यांचं 1048 उमेदवारांमध्ये, तर त्यांच्यासाठी या ठिकाणी पाहू शकता 1 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर दरम्यान त्यांची इंटरव्ह्यू शेड्यूल आयोजित केले. ही अपडेट होती मित्रांनो. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही प्रतिक्रिया ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. थँक्यू.